बाहेर भजन चालू असा आणि याच्यावर उसळ्याची तयारी असा चालू. ह्यो चायचो कट ठेवलेलो असा कोरी चाय आणि त्याच्यानंतर ही झणझणीतची उसळ आहे तर्री बघा कसली आहे ती आणि हे चहा. तर इकडे सगळे भजनावाल्यांची तयारी चालू असतात आणि 300 पाव आणलेले आहेत. आता बघूया कोण किती खातात ते.
बाप्पा
गजर फक्त बाकी असा आणि परत आम्ही एकदा उकळी करून ठेवलेल्या उसळ आणि तिकडे चाय. तर आता गजर संपल्यानंतर मग उसळ पाव देतलो सगळ्यांका.
तर आरती आताच झाली आणि भजन पण झाला. आता त्याच्यानंतर आता इकडे उसळ पाव तयार झालेलोच असता. थोड्या थोडं सगळेजण बसतले मस्तपैकी. बुवांचा आवाज थोडंसं जरा बसलो हा, जास्त वजना झाली या सीझनमध्ये. किती वजना केलं विला दादा? 23 वेळा. ओके. आणि अजून एक बाकी आहे 24. 3 सोडली. 3 ना तिकडची 3 आणि वाडीतली ना अजून 3. ओके. तर आता परत येतं उसळ पाव चालू करतो लोक. कुमार, रणित आणि मंदार पटापट पटापट काम हो करूया. मी आरती घेऊ ना. मी इकडे शूट करणार आहे. गरम गरम गरम. टोप बाहेर घेऊ कोय. अरे पहिलं तू व्हायचं घेऊ नको सोन्या. व्हायचं घेऊ नको. डायरेक्ट ते द्रोण घे आणि त्याकडे एक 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 दे सगळ्यांका. आणि पाव फक्त एका ते ह्याच्यात घेवा परातीत आणि त्याच्यात पाव घेवा. अरे खाई ना इलास रे तुम्ही. खाई ना इलास रे तुम्ही. अरे मुंबईचे असे. अमित काय तू सगळ्यांका रांगेत बसव लाईनीत. चाय नंतर. हा उचल बाहेर. चल
काय त्यांना दे ना, हे बघ तिकडे दे, त्यांना मध्ये मध्ये दे, त्यांना दे, यांना दे, यांना दे, यांना दे. एक एक तांबे इकडे दे, बाकीच्या त्याच्यात एक काहीतरी देऊन ठेव. पंखो पंखो फास्ट करू का 4 वर ठेव. तू जातो तू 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 कामाक जातो आळशीपणा करू नको. विला जाता बस थैसर सावकार नाही ते तकडे जागा असतील दादांच्या थैसर. मेन माणसांका तुम्ही सोडलात पप्पू. ज्ञान नको खा ती उसळ का. अय पप्पू मुसन्या पाव घ्या, लाजा नको गण्या, लाजा नको हा. असत पाव भरपूर. एक उमऱ्या पाव किती खाताला. 50 खाताला आईच्या मध्ये एका कट काय हे आधी काय आपण खायचा या बरोबर ना. मी अजिबात नाही खाऊ का. मी फक्त चव घेतलंय रे. नाही थोडीशी भूक लागलेली. थोडे 6 पाव बाहेर उसळ बघायचा. वेगळो मसालो वापरलेलो अरोमा, मालवणी अरोमा. हो बाकीचे बाहेर खातात, हे कामगाराकडे आतमध्ये खातात. अरे बाहेर चाय देऊची या. अरे डबले स्वरा पण त्याच्यात तू दमला काय गो पाणी देऊन. काय एक नाही एकाच्या पण तोंडात ना आवाज नाही. चाय ऐसर ठेवलेली असा आणि आता उसळ पाव खाऊन झाले तर आता एका कपातून चाय परत बाहेर घेऊन जातलो. चला गरमागरम चाय. काय चाय पत्ती वगैरे हे टाकलेलं आहे का त्याच्यामध्ये, मसाला वगैरे टाकलेला फुल चांगले तर दिसतात टेक्स्चर वगैरे. बघूया आता कशी चव आती. काय काय आला व्हिडिओ मध्ये येण्यासाठी काय काय करता. बनणार ना टी शर्टची फुल ऍडव्हर्टाइजमेंट. सुवर्ण फुल ऍडव्हर्टाइजमेंट चालू आहे. स्वरा स्वरा तो चमचा उचल ना, तो चमचा मंदार मंदार ट्रेन मध्ये नाही अजून येत नाही आवाज बसलो. भजनावाल्यांनी आता उसळपाव खायला जाता आम्ही ऐसर बसलो आणि सगळेजण आवाज काढतात कालना आणि वरना दोन्हीकडनं. अमल्यान आणि कुमरान आवाज काढल्यानं आता फक्त रोनित आणि मंदार. नहीं मैं ऐसा वार करूंगा जिसमें आवाज नहीं होगा. नाक के बाल जला डालेगा. नाक के बाल जल जाएंगे. आज एकदम पूर्ण चौरंगी सामना असतो रात्री धडाम धडूम. काय करा ना एकेकान 10 पाव खाल्ल्यात. हे किती पाव खाल्ला मंदार.
9 पाव. रोनित त्या मोजूक नाही ना? 90 हवं असतो. 9. कुमऱ्या 10. आमल्या 11. आणि आधीचे खालेले 3. सगळी उसळ संपली. आता एवढीशीच फक्त शिल्लक रवली हा. तर त्याच्या आईने आता जेवतात. पाव रवले शिल्लक एक लादी. बाकी सगळा व्यवस्थित झाला मस्त. लय मजा येईल भुसण्यांनी. होय भुसण्यानी गाण्यांनी खाल्याने मस्त. पहिले 5 होय नंतर परत 5.